आज आपण बघणार आहोत ग्राफिकल रिप्रेझेंटेशन कोणासाठी बघायचं आपल्याला, तर झिरो ऑर्डर रिॲक्शनसाठी. तर ग्राफिकल रिप्रेझेंटेशन बघायचं आहे झिरो ऑर्डर रिॲक्शनसाठी, म्हणजेच आपल्याला हे दोन ग्राफ प्लॉट करायचे आहेत. मग आता याच्यामध्ये आपण कशा पद्धतीनं बघणार, तर सर्वात आधी बघा, तर पहिला ग्राफ काय आहे, तर पहिला ग्राफ आहे कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट वर्सेस टाईम, है ना. म्हणजे रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन आहे, त्याचा टाईमच्या वर्सेस तुम्हाला ग्राफ प्लॉट करायचा आहे. मग आता हा ग्राफ प्लॉट करण्यासाठी तुम्हाला करावं काय लागेल, तर AT आणि T असणारा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे. केचा फॉर्म्युला आहे K इज इक्वल टू काय होतं, A0 मायनस AT अपॉन काय होतं T. हा आपल्याकडे फॉर्म्युला आहे, बरोबर. मग आता आपण करणार काय बघा, तर हा आहे AT आणि हा आहे T. मग AT जो सुरुवातला दिलेला असते तो y ॲक्सिसवर असते, हा x ॲक्सिसवर असते. म्हणजे AT आपल्याला y ॲक्सिसवर पाहिजे, मग म्हणून आपण ॲडजस्टमेंट करू, हा T इकडे शिफ्ट करू. म्हणजे काय झालं, KT इकडे काय राहिलं, A0 मायनस काय इथं AT. पण AT आपल्याला y ॲक्सिसवर पाहिजे, त्यामुळे मी याला इकडे शिफ्ट करतो. हा मायनस AT आहे, इकडे जर शिफ्ट केला तर काय होणार, प्लस AT इज इक्वल टू, हा इकडे शिफ्ट केला तर प्लस झाला, हा KT प्लस आहे, इकडे जर शिफ्ट केला तर काय होणार, मायनस KT होणार. आणि हा A0 कसा आहे, प्लसचा साईन आहे इथं, काही नाही म्हणजे प्लस काय आहे इथं A0. आता हे जर इक्वेशन बघितलं आपण तर कोणासोबत कंपेअर करू शकतो आपण याला, तर y इज इक्वल टू mx प्लस c याच्यासोबत कंपेअर करू शकतो. म्हणजे y म्हणजे आहे इथं AT, त्यानंतर m म्हणजे आहे इथं मायनस K, x म्हणजे आहे इथं T आणि c म्हणजे काय आहे A0. मग आता हा जर आपण ग्राफ प्लॉट केला तर ग्राफ कसा प्लॉट होणार बघा, तर काय करायचं आपल्याला इथं y, तर yची किंमत काय आपली, yची किंमत आहे AT, बरोबर, AT. त्यानंतर x काय आहे आपला, तर x आहे आपला T. ते इथेही समजते तुम्हाला, y वर्सेस x असते नेहमी ग्राफ, तर AT वर्सेस टाईमचा ग्राफ आहे. मग आता y इज इक्वल टू mx प्लस c म्हणजे स्ट्रेट लाईनचं इक्वेशन आहे. आणि स्ट्रेट लाईनचं इक्वेशन कसं आहे, तर स्लोप जो आहे तुमचा m तो मायनस K आहे, म्हणजे निगेटिव्ह स्लोप आहे. आणि निगेटिव्ह स्लोप असेल तर मी तुम्हाला सांगितलं होतं, लाईन तुम्हाला अशी वरून खाली येता वेळेस दाखवायची आहे, बरोबर. आणि याचा जो स्लोप आहे हा स्लोप, तर हा स्लोप m म्हणजे याची व्हॅल्यू किती आहे, मायनस K, हा तुमचा स्लोप आहे. आणि हे जे एवढी व्हॅल्यू तुम्हाला दिसत आहे हे कशाची व्हॅल्यू आहे, A0 म्हणजे C, ज्याला आपण y इंटरसेप्ट म्हणतो त्याची व्हॅल्यू. म्हणजे y इज इक्वल टू mx प्लस c आहे, म्हणजे स्ट्रेट लाईन येणार आहे. आणि ज्याला y इंटरसेप्ट c म्हणजे किती आहे, A0. त्यानंतर स्लोप याचा निगेटिव्ह आहे, स्लोप निगेटिव्ह आहे म्हणून वरून लाईन कुठं येणार, खालच्या साईडनं. तर हे मी तुम्हाला फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन शिकवलं होतं, त्यावेळेस जनरल ग्राफ काढून दाखवले होते, त्यावेळेस सांगितलं होतं हे कशा पद्धतीनं सॉल्व्ह करायचं आहे. म्हणजे AT वर्सेस टाईमचा ग्राफ तुम्हाला असा दिसेल, डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये येणारा, ज्याचा स्लोप काय असेल, निगेटिव्ह असेल. मग आता पुढचा जो ग्राफ आहे तो कशाचा आहे बघा, सेकंड नंबरचा ग्राफ बघायचा आपल्याला, ज्याच्यामध्ये काय सांगितलं त्यानं, रेट वर्सेस कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. तर आता हे रिॲक्शन कोणती आहे, तर झिरो ऑर्डर रिॲक्शन आहे. मग झिरो ऑर्डर रिॲक्शनसाठी रेट काय असते, रेट इज इक्वल टू K कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट ॲट टाईम T, पण याची ऑर्डर काय, झिरो. म्हणजे रेट इज इक्वल टू काय येणार, K इंटू 1, म्हणजेच रेट इज इक्वल टू काय येणार, K. म्हणजे इथं तुम्हाला काय समजत आहे, जो रिॲक्शनचा रेट आहे तो कॉन्सन्ट्रेशनवरती डिपेंडच नाही आहे, रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंड नाही आहे. मग आता हा ग्राफ जर प्लॉट केला आपण तर कसा प्लॉट करणार बघा, तर y ॲक्सिसवर काय आहे, रेट, आणि रेटचा ग्राफ कोणासोबत, कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट म्हणजे काय, AT. पण आपण इथं समजते आपल्याला की रिॲक्शनचा रेट हा कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंडच नाही आहे. मग समजा रिॲक्शनचा रेट असा काहीतरी होता आपल्याकडे, समजा एवढी व्हॅल्यू आहे रिॲक्शनच्या रेटची, तर ही व्हॅल्यू या कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंडच नाही आहे. म्हणजे कॉन्सन्ट्रेशन वाढलं काय कमी झालं काय, हे जे रेटची व्हॅल्यू आहे ते सेमच असेल, बरोबर. रेटची व्हॅल्यू तुम्हाला एवढीच भेटेल, कारण ते कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंड नाही आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही पॉईंटवरती जर गेले, म्हणजे या पॉईंटला जरी बघितलं, या पॉईंटला बघितलं तरी रेट सेम. म्हणजे कॉन्सन्ट्रेशन तुम्ही हे घेतलं समजा तरी रेट सेम, कॉन्सन्ट्रेशन आणखी वाढवलं समजा तुम्ही तरी रेट काय असेल, सेमच असेल. कॉन्सन्ट्रेशन आणखी वाढवलं तरी रेट काय असेल, सेमच असेल. म्हणजे रेट हा कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंडच नाही आहे. त्यामुळे जो तुमचा ग्राफ असेल तो ग्राफ काय असेल, जे लाईन आहे ते लाईन काय असेल, पॅरलल असेल कोणाला, एक्स ॲक्सिसला, बरोबर. स्ट्रेट लाईन पॅरलल टू एक्स ॲक्सिस. तर हा रेट वर्सेस कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंटचा ग्राफ आहे कोणासाठी, झिरो ऑर्डर रिॲक्शनसाठी. कारण रिॲक्शनचा रेट हा रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंड नाही आहे, म्हणून काय येणार, स्ट्रेट लाईन पॅरलल टू एक्स ॲक्सिस असा तुमचा ग्राफ असेल जो कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंड नाही आहे. मग आपण हे बघितलं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन कोणासाठी, झिरो ऑर्डर रिॲक्शनसाठी. आता याच्यानंतर पुढे काय बघायचं आपल्याला,
तर पुढे बघायचं आपल्याला सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. सुडो पुढचा टॉपिक आहे सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. तर सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन काय होते बघा. तर काय म्हणणार आपण, द रिॲक्शन विच इज नॉट ट्रूली ऑफ फर्स्ट ऑर्डर but under certain condition behaves as a first order reaction, but under certain condition behaves as a first order reaction is called as pseudo first order reaction. म्हणजे काय सांगितलं बघा, द रिॲक्शन विच इज नॉट ट्रूली ऑफ फर्स्ट ऑर्डर, म्हणजे खरं पाहता रिॲक्शन फर्स्ट ऑर्डरची नाही आहे, बरोबर. म्हणजेच इथं सुडो शब्द आहे, तर सुडोचा अर्थ काय होते, फॉल्स आहे ना. सुडोचा अर्थ काय होते, फॉल्स म्हणतो आपण. जसं सुडो पोडिया ऐकलं असेल तुम्ही, है ना. तर सुडो म्हणजे फॉल्स, पोडिया म्हणजे लेग्स, हे तुम्ही बायोलॉजीमध्ये शिकताय ना, सुडो पोडिया. तर सुडोचा अर्थ काय होते, फॉल्स. किंवा सुडो शब्द तुम्ही सेंट्रीफ्युगल फोर्स, सेंट्रीपिटल फोर्स याच्यामध्ये ऐकला असेल. जो सेंट्रीफ्युगल फोर्स असते तो काय असते, सुडो फोर्स असते ना, म्हणजे इमॅजिनरी फोर्स आहे, फॉल्स फोर्स आहे असं म्हणतो आपण त्याला. तर नॉट ट्रू म्हणजेच काय, फॉल्स. म्हणजे जर रिॲक्शन बघितली तर ते ट्रूली फर्स्ट ऑर्डरची नाही आहे, म्हणजे रिॲक्शन फर्स्ट ऑर्डरची नाही आहे. बट अंडर सर्टन कंडिशन, पण काही कंडिशनमध्ये ते बिहेव करत आहे, वागत आहे कोणासारखी, फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनसारखी. जसं फॉर एक्झाम्पल बघा, आपल्याकडे एक्झाम्पल आहे हायड्रॉलिसिस ऑफ मिथिल ॲसिटेट. हायड्रॉलिसिस ऑफ मिथिल ॲसिटेट. मग आता बघा मिथिल ॲसिटेट कसा काढणार आपण बघा. तर आता तुम्हाला थोडंफार ऑर्गॅनिक माहीत पाहिजे, त्याच्यावरून तुम्ही हे काढू शकता. तर ॲसिटेट म्हणजे काय, तर ॲसिटेट म्हणजे असते CH3COO, हा झाला ॲसिटेट. आणि मिथिल म्हणजे काय, तर याला काय लावायचं आहे तुम्हाला, CH3, बरोबर. तर हा आहे मिथिल ॲसिटेट. याची करायची आहे तुम्हाला हायड्रॉलिसिस म्हणजे वॉटरसोबत रिॲक्शन आहे, H2O. आणि हे जर केलं तुम्ही तर होते काय, तर तयार होते CH3COOH प्लस CH3OH असे दोन प्रोडक्ट तयार होतात. आता हे तुम्हाला काहीच समजलं नसेल काय झालं तर बघा, त्याच्यासाठी मी याला असं दुसऱ्या पद्धतीनं लिहितो. ॲसिटेट 8 आहे, 8 जर शेवटी असेल तर ते इस्टर असते ना, आणि ॲसिड म्हणजे 2 कार्बनचं इस्टर, बरोबर. मग इस्टर म्हणजे काय, तर इस्टर म्हणजे असते C डबल बॉन्ड OO, याला म्हणतो आपण इस्टर. आणि हे इस्टर किती कार्बनचं आहे, 2 कार्बनचं. मग 1 कार्बन झाला, अजून 1 कार्बन लावावं लागेल, हायड्रोजन ॲडजस्ट करतो, हा झाला ॲसिटेट. आणि कोणता ॲसिटेट आहे, मिथिल म्हणजे काय, CH3, हा झाला मिथिल ॲसिटेट. आता वॉटर घेतला आपण, तर वॉटरला लिहितो मी HOH. वॉटरला कसं लिहितो, HOH. मग आता करतो काय मी पहा इथं, तर इथं जर बघितलं आपण तर काय करायचं आहे तुम्हाला, या Hला पाठवायचं आहे तुम्हाला ऑक्सिजनजवळ, बरोबर. कारण आपल्याला माहिती आहे ऑक्सिजनवर निगेटिव्ह असते, हायड्रोजनवर पॉझिटिव्ह असते. म्हणजे हा पॉझिटिव्ह कुठे येणार, या निगेटिव्हजवळ. म्हणजे काय तयार होईल, CH3COOH, ठीक आहे. प्लस इथं CH3 आहे, आणि CH3 जवळ कोणाला पाठवायचं आहे तुम्हाला, OHला. CH3 जवळ कोणाला पाठवायचं आहे, OHला, अशा पद्धतीनं, ठीक आहे. म्हणजे ऑक्सिजन जवळ कोणाला पाठवायचं आहे, हायड्रोजनला, कारण ऑक्सिजनवर निगेटिव्ह, हायड्रोजनवर पॉझिटिव्ह. हा इकडे याच्यावर निगेटिव्ह आहे म्हणजे याच्यावर काय येणार, पॉझिटिव्ह. आणि याच्यावर पॉझिटिव्ह आहे म्हणजे याच्यावर काय येणार, निगेटिव्ह. तर हा निगेटिव्ह कोणाजवळ, या पॉझिटिव्ह जवळ. म्हणजे असे 2 प्रोडक्ट तयार झाले तुमचे, बरोबर. तर याचं नाव आहे ॲसिटिक ॲसिड, याचं नाव काय, ॲसिटिक ॲसिड. आणि याचं नाव काय आहे, याचं नाव आहे मिथिल अल्कोहोल. काय म्हणतो आपण याला, मिथिल अल्कोहोल. असे 2 प्रोडक्ट आपले तयार झाले. म्हणजे जेव्हा तुम्ही मिथिल ॲसिटेटची, याला काय म्हणणार आपण, याला म्हणणार आपण मिथिल ॲसिटेट. तर मिथिल ॲसिटेटची जेव्हा तुम्ही हायड्रॉलिसिस करणार तर तुम्हाला काय भेटेल, ॲसिटिक ॲसिड आणि मिथिल अल्कोहोल. आणि या रिॲक्शनचा जर रेट बघितला तर रेट काय असायला पाहिजे होता, रेट इज इक्वल टू K, कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. तर रिॲक्टंट कोण आहे आपल्याजवळ, CH3COO, आणि दुसरा आहे HOH म्हणजेच काय, H2O. म्हणजे या रिॲक्शनचा रेटचं इक्वेशन असं आलं असतं, याची पॉवर 1 आणि याची पॉवर 1. म्हणजे याची जे ऑर्डर आहे, हे ऑर्डर काय असायला पाहिजे होती, 2 असायला पाहिजे होती, आहे ना.
म्हणजे या रिॲक्शनची ऑर्डर काय असायला पाहिजे होती, 2 असायला पाहिजे होती. बट अंडर सर्टन कंडिशन, आता सर्टन कंडिशन काय घेतली आपण, तर हे जे वॉटर आहे, वॉटर म्हणजे हे वॉटर इथं सॉल्व्हंटचं काम करत आहे आणि हे वॉटर आपण टेकन इन एक्सेस म्हणजे एक्सेसमध्ये घेतलं. जर तुम्ही वॉटर एक्सेसमध्ये घेतलं म्हणजे खूप जास्त प्रमाणात घेतलं, मग आता खूप जास्त प्रमाणात घेतलेलं असेल तर या रिॲक्शनमध्ये त्याचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते कॉन्स्टंटच असेल, कारण एक्सेसमध्ये आहे म्हणजे खूप जास्त प्रमाणात आहे. आणि थोडंफार त्यातलं वापरलं जरी तरी आपण काय म्हणणार, वॉटर जेवढं तेवढंच आहे, कारण ते आपण खूप जास्त प्रमाणात घेतलेलं आहे. म्हणजेच आपण काय सांगणार बघा, तर हे जर तुम्ही हा के डॅश घेतो मी इथं रेट कॉन्स्टंट, मग हे जर तुम्ही एक्सेसमध्ये घेतलं म्हणजेच जो H2O आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन एक्सेसमध्ये आहे, म्हणजे ते बदलणार नाही, जसं तसं आहे, अप्रॉक्सिमेटली इक्वलच असेल म्हणजे कॉन्स्टंट असेल, त्याला म्हणतो मी के डबल डॅश आहे ना. म्हणजे वॉटरचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते थोड्याफार प्रमाणातच चेंज झालं आणि तो चेंज कसा आहे, निग्लिजिबल आहे, तो आपण घेतला नाही तरी चालते. म्हणजेच काय, तर वॉटरचं कॉन्सन्ट्रेशन काय घेतलं आपण, कॉन्स्टंट. पण कॉन्स्टंट कधी घ्यायचं, जर तुम्ही तो कशामध्ये घेतला असेल, एक्सेसमध्ये म्हणजे खूप जास्त प्रमाणात घेतला असेल तर काय होणार, के डबल डॅश. मग इथं जर पुट केलं तुम्ही तर काय भेटेल तुम्हाला, रेट इज इक्वल टू के डॅश कॉन्सन्ट्रेशन ऑफ CH3COOCH3 बरोबर, हे लिहिलं आपण. आणि H2Oचं कॉन्सन्ट्रेशन काय आहे, कॉन्स्टंट आहे, काय घेतलं आपण, के डबल डॅश. म्हणजेच काय, रेट इज इक्वल टू काय होणार, के नंतर CH3COOCH3 बरोबर, रेट इज इक्वल टू के CH3COOCH3. मग आता व्हेअर काय लिहिलं आपण, जो के आहे, के म्हणजेच काय लिहिलं, के डॅश इंटू के डबल डॅश. म्हणजे हे दोन्ही कॉन्स्टंट आहेत आणि कॉन्स्टंटचं मल्टिप्लिकेशन केलं ते पण काय, ते कॉन्स्टंट. म्हणजे तुम्हाला इक्वेशन काय भेटलं, रेट इज इक्वल टू के कॉन्सन्ट्रेशन ऑफ CH3COCH3 आणि याची ऑर्डर किती आहे, तर 1. म्हणजे बघा ऑर्डर किती असायला पाहिजे होती, 2 असायला पाहिजे होती, पण जर तुम्ही वॉटर एक्सेसमध्ये घेतलं म्हणजे खूप जास्त प्रमाणात घेतलं तर या रिॲक्शनची ऑर्डर काय येत आहे, 1 येत आहे. म्हणजे बघा खरं जर पाहिलं तर याची ऑर्डर 1 आहे का, नाही, खरं पाहिलं तर याची ऑर्डर किती आहे, 2 आहे. बट अंडर सर्टन कंडिशन म्हणजे वॉटर एक्सेसमध्ये घेतलं तर बिहेव्ह ॲज अ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. तर हे रिॲक्शन कोणासारखी वागत आहे, फर्स्ट ऑर्डर सारखी. म्हणून हे जे रिॲक्शन आहे हायड्रॉलिसिस ऑफ मिथिल ॲसिटेट, या रिॲक्शनला काय म्हणतो आपण, सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन बरोबर. तर सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन म्हणजे द रिॲक्शन विच इज नॉट ट्रूली ऑफ फर्स्ट ऑर्डर बट अंडर सर्टन कंडिशन बिहेव्स ॲज अ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन इज कॉल्ड ॲज सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. आणि एक्झाम्पल काय, हायड्रॉलिसिस ऑफ मिथिल ॲसिटेट. तर हे एक्झाम्पल तुम्हाला ध्यानामध्ये ठेवायचं आहे. जर तुम्ही CET JEE नीटसाठी प्रिपेअर करत असाल तर काय करायचं आहे तुम्हाला, असे बुकमध्ये कोणकोणते एक्झाम्पल आहेत सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनचे ते तुम्हाला पाठ करावे लागतील, लर्न करावे लागतील. म्हणजे 0 ऑर्डरचे एक्झाम्पल तुम्ही 4-5 करून ठेवा, त्यानंतर फर्स्ट ऑर्डरचे 4-5 करून ठेवा, सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनचे पण 4-5 एक्झाम्पल तुम्हाला करून ठेवायचे आहेत, कारण ते एक्झाममध्ये विचारू शकतात. कोलिजन थेरी कोणासाठी असते, बायोमॉलिक्युलर रिॲक्शनसाठी असते, तर ते आपल्याला बघायचं आहे. तर सर्वात आधी कोलिजन थेरी म्हणजे काय, तर कोलिजन या शब्दाचा अर्थ आपल्याला समजला पाहिजे. तो कोलिजनचा अर्थ होते जेव्हा दोन वस्तू एकामेकावरती आदळतात आहे ना, म्हणजे 2 गोष्टी जेव्हा एकामेकावरती आदळतात तर आपण त्याला काय म्हणत असतो, कोलिजन म्हणत असतो. ठीक आहे, जेव्हा 2 वस्तू एकामेकावरती आदळतात त्याला काय म्हणतो आपण, कोलिजन. मग आता हे बायोमॉलिक्युलर रिॲक्शन म्हणजे काय, ज्या रिॲक्शनमध्ये 2 रिॲक्टंट असतात त्या रिॲक्शनला काय म्हणतो आपण, बायोमॉलिक्युलर रिॲक्शन. मग आता आपल्याला काय करायचं आहे, तर बायोमॉलिक्युलर रिॲक्शनसाठी कोलिजन थेरी बघायचं आहे. म्हणजे ज्या रिॲक्शनमध्ये 2 रिॲक्टंट आहेत त्यांच्यासाठी आपल्याला ही कोलिजन थेरी बघायची आहे. मग आता ही कोलिजन थेरी म्हणते काय, तर बघा, तर त्याच्या काही कंडिशन असतात. तर सर्वात पहिली कंडिशन आहे त्याच्यामध्ये कोलिजन बिटवीन रिॲक्टंट मॉलिक्युल्स. म्हणजे कोणतीही रिॲक्शन जर होत असेल तर त्याच्यामध्ये सर्वात पहिली कंडिशन काय असते, तर कोलिजन झालं पाहिजे. कोणामध्ये कोलिजन झालं पाहिजे, तर जे रिॲक्टंट मॉलिक्यूल आहेत त्या रिॲक्टंट मॉलिक्यूलमध्ये काय झालं पाहिजे, कोलिजन झालं पाहिजे. म्हणजे जे तुम्ही रिॲक्टंट घेतले ते एकामेकावरती आदळले पाहिजेत. मग याच्यासाठी काय सांगितलं बघा, द बेसिक रिक्वायरमेंट फॉर कोलिजन थेरी इज दॅट रिॲक्टिंग स्पेसिस. आता रिॲक्टिंग स्पेसिस म्हणजे काय, ॲटम्स असू शकतात, आयन्स असू शकतात, मॉलिक्युल्स असू शकतात, याच्यामधलं काही पण असू शकते. दे मस्ट कम टुगेदर, म्हणजे ते एकत्र आले पाहिजेत आणि त्याच्यासोबत ते कोलाइड विथ इच अदर, ते एकामेकावरती आदळले पाहिजेत. ठीक आहे, म्हणजे जे रिॲक्टंट मॉलिक्यूल असतात ते एकामेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये आले पाहिजेत आणि ते एकामेकावरती आदळले पाहिजेत. कशासाठी, फॉर द रिॲक्शन, म्हणजे रिॲक्शन होण्यासाठी. ठीक आहे, म्हणजे काय, तर रिॲक्शन टू ऑकर सांगितलं त्यानं, काय सांगितलं, रिॲक्शन टू
ऑकर म्हणजे एखादी रिॲक्शन होण्यासाठी जे रिॲक्टिंग मॉलिक्यूल असतात ते जवळ आले पाहिजेत आणि ते एकामेकावरती आदळले पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाचं, जसं बघा क्रिकेट जर आपण खेळत असू तर क्रिकेटमध्ये जर तुम्हाला रन काढायचा असेल तर तुमचा जो बॉल आहे तो बॅटला लागला पाहिजे, बरोबर. ही एक कंडिशन आहे, बेसिक कंडिशन आहे. जर तुम्हाला 4 रन्स पाहिजेत असतील किंवा तुम्हाला 6 रन्स पाहिजेत असतील तर त्याच्यासाठी कंडिशन काय आहे, तर तुम्हाला जो बॉल आहे तो बॅटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला पाहिजे. मग बॉल हा जर बॅटच्या कॉन्टॅक्टमध्ये आला पाहिजे तर ही झाली तुमची कोलिजनची कंडिशन. पण तुम्हाला माहिती आहे की ऑल कोलिजन्स आर नॉट फ्रुटफुल टू लीड टू रिॲक्शन. म्हणजे सर्व जे कोलिजन असतात ते फ्रुटफुल नसतात. आता फ्रुटफुल नसतात याचा अर्थ काय, तर प्रत्येक कोलिजन नंतर रिॲक्शन होईलच असं काही नसते. जसं आपल्याला माहिती आहे बॅटला बॉल लागला म्हणजे 4 मिळेलच असं काही नाही, 6 मिळेलच असं काही नाही, है ना. म्हणजे प्रत्येक वेळेस बॅटला बॉल लागला तर 4 मिळेलच 6 मिळेलच असं काही नसते. तसंच कोलिजन झालं म्हणजे रिॲक्शन होईलच अशी काही गॅरंटी नसते, बरोबर. म्हणजे सर्वचे सर्व जे कोलिजन आहेत ते फ्रुटफुल नसतात. हे आपल्यासाठी महत्त्वाचं. काय सांगितलं, ओनली टायनी फ्रॅक्शन ऑफ कोलिजन्स रिझल्ट इन द फॉर्मेशन ऑफ प्रोडक्ट. म्हणजे खूप कमी प्रमाणात जे कोलिजन होतात आहे ना, म्हणजे खूप सारे कोलिजन झाले पण त्यातले खूप कमी कोलिजन हे प्रोडक्ट फॉर्म होण्यासाठी जबाबदार असतात. म्हणजे आपल्याला काय सांगितलं, काय समजलं की सर्वचे सर्व कोलिजन हे फ्रुटफुल नसतात. काही टायनी फ्रॅक्शन ऑफ कोलिजन्स आर फ्रुटफुल, आहे ना. फ्रुटफुल म्हणजे काय, ज्याचा तुम्हाला काहीतरी रिझल्ट भेटते, आहे ना. तर खूप सारे जेव्हा कोलिजन होतील तेव्हा त्यातले काहीतरी कोलिजनच प्रोडक्ट फॉर्मेशनमध्ये पार्टिसिपेट करतील. हे आपल्याला माहीत झालं. आता याच्यानंतर पुढे आपल्याला बघायचं आहे दुसरी जे कंडिशन आहे ते दुसरी कंडिशन आहे एनर्जी रिक्वायरमेंट. दुसरी कंडिशन कोणती आहे, एनर्जी रिक्वायरमेंट, आणि त्यालाच म्हणतो आपण ॲक्टिवेशन एनर्जी. तर सर्वात आधी आपल्याला हे माहीत पाहिजे ॲक्टिवेशन एनर्जी काय असते. तर ॲक्टिवेशन एनर्जी काय आहे, तर मिनिमम कायनेटिक एनर्जी रिक्वायर्ड फॉर अ मॉलिक्युलर कोलिजन लीड टू अ रिॲक्शन. म्हणजे मॉलिक्युलर कोलिजन जे होत आहे, मॉलिक्युलचं कोलिजन जे होत आहे आणि त्याच्यामध्ये कोलिजन होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे कोलिजन होत आहे म्हणजे 2 पार्टिकल हे मोशनमध्ये असतील आणि कोणतेही पार्टिकल जर मोशनमध्ये असतील तर त्यांच्याकडे कोणती एनर्जी असते, कायनेटिक एनर्जी असते. तर त्यांच्याकडे ही जे कायनेटिक एनर्जी असली पाहिजे, तर मिनिमम कायनेटिक एनर्जी रिक्वायर्ड म्हणजे ही कायनेटिक एनर्जी लागणार आहे. कशासाठी लागणार आहे, फॉर मॉलिक्युलर कोलिजन लीड टू अ रिॲक्शन. म्हणजे जे मॉलिक्युलर कोलिजन होत आहे ते कोलिजन झाल्यामुळे काय झाली पाहिजे, रिॲक्शन झाली पाहिजे. म्हणजे तेवढ्या त्या कायनेटिक एनर्जीनं ते मॉलिक्युल्स एकामेकावरती आदळले पाहिजेत. ती मिनिमम कायनेटिक एनर्जी म्हणजे काय असते, ॲक्टिवेशन एनर्जी असते, बरोबर. मग आता काय सांगितलं आहे ना, फॉर द पर्पज ऑफ मेकिंग अँड ब्रेकिंग ऑफ बॉन्ड. म्हणजे आपल्याला माहिती आहे रिॲक्टंट असेल तर रिॲक्टंटमध्ये जे बॉन्ड असतात ते बॉन्ड काय होत असतात, ब्रेक होत असतात. ठीक आहे, रिॲक्टंटमध्ये बॉन्ड काय होत असतात, ब्रेक होत असतात. आणि जो प्रोडक्ट आहे प्रोडक्टमध्ये काय होत असते, तर प्रोडक्टमध्ये जे बॉन्ड आहेत ते बॉन्ड काय होत असतात, फॉर्म होत असतात, म्हणजे बनत असतात. हे आपल्याला माहीत पाहिजे. तर रिॲक्टंटमध्ये बॉन्ड ब्रेक होत असतात आणि प्रोडक्टमध्ये बॉन्ड बनत असतात, हे आपल्याला माहिती पाहिजे. मग म्हणजे जर आपल्याला बॉन्ड ब्रेक करायचे असतील किंवा बॉन्ड बनवायचे असतील तर देअर इज अ रिक्वायरमेंट ऑफ कोलिजन बिटवीन रिॲक्टिंग मॉलिक्युल्स. म्हणजे काय झालं पाहिजे, कोलिजन झालं पाहिजे कोणामध्ये, रिॲक्टिंग मॉलिक्युल्स. म्हणजे जे तुमचे रिॲक्टंट आहेत त्या रिॲक्टंटमध्ये काय झालं पाहिजे, कोलिजन झालं पाहिजे. आणि हॅविंग कायनेटिक एनर्जी इक्वल टू ऑर ग्रेटर दॅन ॲक्टिवेशन एनर्जी. म्हणजे फक्त कोलिजन होऊन चालत नाही, तर जे मॉलिक्युल्स एकामेकावरती कोलाईड करत आहेत त्या मॉलिक्युलची जे कायनेटिक एनर्जी आहे ते इक्वल असली पाहिजे किंवा ग्रेटर असली पाहिजे कोणापेक्षा, ॲक्टिवेशन एनर्जीपेक्षा. जर त्या मॉलिक्युलची कायनेटिक एनर्जी हे इक्वल किंवा ग्रेटर असेल ॲक्टिवेशन एनर्जीपेक्षा, तेव्हाच काय होणार, जे मॉलिक्युलर कोलिजन झालं त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये होणार, रिॲक्शनमध्ये होणार. म्हणजे तेव्हाच रिॲक्शन पॉसिबल असेल. तर ही झाली आपली दुसरी कंडिशन. आता याच्यानंतर तिसरी कंडिशन. तिसरी कंडिशन काय, ओरिएंटेशन ऑफ रिॲक्टंट मॉलिक्युल. म्हणजे काय, तर रिॲक्टंट मॉलिक्युलचं ओरिएंटेशन म्हणजे त्यांची डायरेक्शन ते कशा पद्धतीने आहे. जसं बघा आपल्याला माहिती आहे सर्वात आधी आपण सांगितलं जर तुम्हाला क्रिकेटमध्ये 6 पाहिजेत असेल तर सर्वात पहिली कंडिशन काय आहे की तुमचा जो बॉल आहे तो बॉल
बॅटवरती काय झाला पाहिजे, कोलाईड झाला पाहिजे. हे सगळ्यात पहिली कंडिशन आहे, बरोबर. 6 पाहिजेत असेल तर बॉल हा बॅटवरती कोलाईड झाला पाहिजे, तर हे पहिली कंडिशन. मग आता दुसरी कंडिशन काय आहे, तर दुसरी कंडिशन सांगितली की आपण त्याच्याकडे मिनिमम एनर्जी असली पाहिजे, बरोबर. त्याला आपण ॲक्टिवेशन एनर्जी म्हणतो. म्हणजे तो जो बॅट्समन आहे तो त्या बॉलला बाउंड्रीमध्ये पाठवण्यासाठी काहीतरी एनर्जी लावणार आणि ती जे एनर्जी आहे ती तेवढी असली पाहिजे की ज्यामुळे तो बॉल आपल्या बॅटिंग पिचवरून कुठं जाणार आहे, बाउंड्रीपर्यंत जाणार आहे, बरोबर. तेवढी मिनिमम एनर्जी त्यांना लावली पाहिजे, म्हणजे ते ॲक्टिवेशन एनर्जी असली पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्याचं ओरिएंटेशन पाहिजे, बरोबर. त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काय आहे, तर त्या सगळ्यात महत्त्वाचं की तिथं ओरिएंटेशन जे आहे, ओरिएंटेशन महत्त्वाचं आहे, म्हणजे डायरेक्शन महत्त्वाची आहे. म्हणजे कसं बघा, the molecule must be so oriented relative to each other that groups reacting or bonds to be shifted are relatively closer. म्हणजे रिॲक्टंटमध्ये जे ग्रुप काय होणार आहेत, रिॲक्ट होणार आहेत, मग त्यांच्यामध्ये बॉन्ड शिफ्ट होणार आहेत, ते क्लोज असले पाहिजेत, एकामेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये असले पाहिजेत. जसं फॉर एक्झाम्पल बघा, तर आपल्यासाठी इथं महत्त्वाचं काय आहे, जसं हे रिॲक्शन आहे ए बी, आणि ए बीची रिॲक्शन कोणासोबत होत आहे, ए टू बी सोबत होत आहे. आणि ए टू बी सोबत झाल्यावर प्रोडक्ट काय तयार होत आहे, ए बी टू, आणि दुसरा प्रोडक्ट कोण आहे, ए टू. म्हणजे असे प्रोडक्ट तयार होत आहेत. मग आता आपल्याला समजलं की आता ए बी आहे, ए बीपासून ए बी टू तयार झाला. म्हणजे बघा, एच्या कॉन्टॅक्टमध्ये आधी एकच बी होता, आता काय झालं, एच्या कॉन्टॅक्टमध्ये आता 2 बी झाले, म्हणजे बी टू लिहिलं आपण. म्हणजे एच्या कॉन्टॅक्टमध्ये एक बी होता, आता परत एच्या कॉन्टॅक्टमध्ये बी आला, बरोबर. म्हणजे एच्या कॉन्टॅक्टमध्ये आता टोटल 2 बी आले, तर 2 बी यायला पाहिजेत. मग आता आपल्याला म्हणजे हे क्लोज असायला पाहिजेत, म्हणजे एच्या क्लोज कोण असायला पाहिजे, बी असायला पाहिजे, तेव्हाच बॉन्ड शिफ्ट होणार. म्हणजे काय समजलं तुम्हाला, तर हा ए बी आहे, याच्यासोबत परत इथून काय येणार आहे, बी येणार आहे. म्हणजे या बीची डायरेक्शन हे एच्या डायरेक्शन जवळ असली पाहिजे, बरोबर. म्हणजे कसं बघा, तर इथं एक्झाम्पल घेतलेलं आहे आपण, काय सांगितलं पहा, तर हा आपला ए बी नावाचा मॉलिक्यूल आहे, हा ए टू बी नावाचा मॉलिक्यूल आहे, म्हणजे हे आपलं ए बी आणि ए टू बी. मग आता बघा, तर हा ए बी आहे, तर आपल्याला माहिती आहे ए सोबत 2 बी होणार आहेत, सध्या ए सोबत एकच बी आहे, मग दुसरा बी पण एच्या कॉन्टॅक्टमध्ये पाहिजे, बरोबर. मग बघा, हा ए बीची डायरेक्शन आणि हे ए टू बीची डायरेक्शन. आता जेव्हा हे एकामेकावरती कोलाईड होतील, हे इथं कोलाईड झाले, कोलाईड झाल्यानंतर बघा बरं, एच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण दिसत आहे तुम्हाला, इथं बी दिसत आहे, बरोबर. म्हणजे एच्या कॉन्टॅक्टमध्ये बी आला, म्हणजे हे क्लोज आहेत, त्यामुळे काय होणार, हा ए बी टू नावाचा मॉलिक्यूल तयार होणार, आणि इथून हा जो ए टू आहे, हा ए टू पण काय होणार, इथून तयार होणार. म्हणजे या ओरिएंटेशनला आपण प्रॉपर ओरिएंटेशन म्हणतो. म्हणजे प्रॉपर डायरेक्शननं ते एकामेकावरती कोलाईड झाले आणि रिॲक्शन झाली. म्हणजे ओरिएंटेशन प्रॉपर असलं तरच काय होणार, रिॲक्शन होणार. जर आता हे ओरिएंटेशन इम्प्रॉपर असेल, बरोबर, म्हणजे कसं बघा, तर फिगर शोज दॅट मॉलिक्युल्स ए टू बी अँड ए बी कोलाइड विथ इम्प्रॉपर ओरिएंटेशन. आता इम्प्रॉपर ओरिएंटेशन आहे, कसं बघा, हा ए बी आहे, त्यानंतर हा ए टू बी आहे. पण आता बघा, आपल्याला माहिती आहे एच्या कॉन्टॅक्टमध्ये 2 बी आले पाहिजेत तरच ए बी टू तयार होणार. मग आता एच्या कॉन्टॅक्टमध्ये आपल्याला 2 बी पाहिजेत, कशासाठी, ए बी टू तयार होण्यासाठी. मग आता बघा, एच्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्हाला 2 बी दिसत आहेत का, तर बघा इथं ए आहे, त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये 1 बी आहे, इथं ए आहे, याच्या कॉन्टॅक्टमध्ये इकडून ए आहे आणि इकडून कोण आहे, बी आहे. म्हणजे जेव्हा हे कोलाईड होतील तेव्हा एच्या कॉन्टॅक्टमध्ये एकच बी आहे, बरोबर. मग एच्या कॉन्टॅक्टमध्ये 2 बी येऊनच नाहीत राहिले, म्हणजे प्रॉपर डायरेक्शनच नाही आहे. मग प्रॉपर डायरेक्शनच नाही तर तुमचा जो रिॲक्टंट होता तो तुम्हाला जसा तसा भेटेल, रिॲक्शन होणारच नाही, कारण तिथं ओरिएंटेशन कसं आहे, इम्प्रॉपर ओरिएंटेशन आहे. तर हे झाली आपली तिसरी कंडिशन. त्यानंतर चौथी कंडिशन आहे पोटेन्शियल एनर्जी बॅरियर. ठीक आहे, चौथी कंडिशन कोणती आहे, पोटेन्शियल एनर्जी बॅरियर. म्हणजे काय म्हणते, ड्युरिंग द इफेक्टिव्ह कोलिजन ऑफ रिॲक्टंट मॉलिक्यूल ट्रान्झिशन स्टेट फॉर्म. म्हणजे जेव्हा इफेक्टिव्ह कोलिजन होत असते रिॲक्टंटचं तेव्हा ट्रान्झिशन स्टेट तयार होत असते. आणि पुढे आता ट्रान्झिशन स्टेट जे असते त्याची हाय पोटेन्शियल एनर्जी असते आणि ट्रान्झिशनचा अर्थच होते मधामध्ये कुठंतरी तयार होते, बरोबर. मग आता काय सांगितलं आपण, तर कायनेटिक एनर्जी ऑफ कोलायडिंग पार्टिकल इज कन्वर्टेड इनटू पोटेन्शियल एनर्जी ड्युरिंग
फॉर्मेशन ऑफ ट्रान्झिशन स्टेट. म्हणजे जेव्हा ट्रान्झिशन स्टेट तयार होत असते तेव्हा जे मॉलिक्युल्स आहेत त्यांच्याकडे कोणती एनर्जी आहे, कायनेटिक एनर्जी. तर त्या कायनेटिक एनर्जीचं कन्वर्जन कशामध्ये होत असते, पोटेन्शियल एनर्जीमध्ये होत असते. कोणतीही ट्रान्झिशन स्टेट तयार होता वेळेस कायनेटिक एनर्जीचं कन्वर्जन पोटेन्शियल एनर्जीमध्ये होते, बरोबर. मग आपण पुढे काय सांगितलं, दच ट्रान्झिशन स्टेट हॅज पोटेन्शियल एनर्जी लार्जर दॅन आयदर रिॲक्टंट ऑर प्रोडक्ट, दॅट इज अ सॉर्ट ऑफ पोटेन्शियल एनर्जी बॅरियर एक्झिस्ट बिटवीन रिॲक्टंट अँड प्रोडक्ट. म्हणजे बघा ट्रान्झिशन स्टेटची जे पोटेन्शियल एनर्जी आहे ते लार्जर असते कोणापेक्षा, एक तर रिॲक्टंटपेक्षा, एक तर प्रोडक्टपेक्षा. आणि हे बघा आता या डायग्राममध्ये तुम्हाला काय दिसत आहे पहा, ही डायग्राम आहे. आता या डायग्राममध्ये हा इथं काढला आपण रिॲक्टंट आणि हा आहे प्रोडक्ट आणि ही आहे तुमची ट्रान्झिशन स्टेट. मग आता रिॲक्टंटपेक्षा ट्रान्झिशन स्टेट, रिॲक्टंटची एनर्जी हे एवढी आहे, बरोबर. इथून मोजली आपण तर आपल्याला रिॲक्टंटची एनर्जी भेटेल आणि हे ट्रान्झिशन स्टेट आहे म्हणजे इथूनपासून मोजली तर हे कोणाची एनर्जी भेटेल आपल्याला, ट्रान्झिशन स्टेटची एनर्जी भेटेल. आणि ह्या प्रोडक्ट आहे तर हा प्रोडक्ट आहे तर हे प्रोडक्टची ट्रान्झिशन स्टेटची एनर्जी म्हणजे प्रोडक्टची एनर्जी हे झाली आणि ट्रान्झिशन स्टेटची एनर्जी हे झाली. म्हणजे प्रोडक्टपेक्षा आणि रिॲक्टंटपेक्षा ट्रान्झिशन स्टेटची एनर्जी कशी आहे, जास्त आहे, हे आपल्याला माहीत झालं. मग आता जर रिॲक्टंटला प्रोडक्टमध्ये कन्वर्ट व्हायचं असेल तर त्याला काय करावं लागेल, अशा पद्धतीनं जायचं आहे. म्हणजे त्याला पहिले आधी त्याची एनर्जी ट्रान्झिशन एनर्जी एवढी न्यावी लागेल आणि त्याच्याकडे जर ट्रान्झिशन स्टेट एवढी एनर्जी असेल तरच तो कशामध्ये कन्वर्ट होईल, प्रोडक्टमध्ये कन्वर्ट होईल आहे ना. म्हणजे रिॲक्टंट जवळ जी एनर्जी असली पाहिजे ती ट्रान्झिशन स्टेट एवढी किंवा त्याच्यापेक्षा जास्त असली पाहिजे तरच तो रिॲक्टंटमधून कुठं जाईल, प्रोडक्टमध्ये जाईल, बरोबर. तर सगळ्यात महत्त्वाची कंडिशन आहे. त्यानंतर रिॲक्टंट मॉलिक्यूल गेट कन्वर्टेड इंटू प्रोडक्ट ओनली, म्हणजे कधी फक्त प्रोडक्टमध्ये कन्वर्ट होणार आहे, आफ्टर ओव्हरकमिंग धिस पोटेन्शियल एनर्जी बॅरियर. म्हणजेच काय तर हे आपल्याला काय समजत आहे की हे जे आपल्याला दिसत आहे तर या ॲक्सिसवरती पोटेन्शियल एनर्जी आहे, या ॲक्सिसवरती रिॲक्शनची प्रोग्रेस आहे. तर रिॲक्टंटला जर प्रोडक्टमध्ये कन्वर्ट व्हायचं असेल तर त्याच्यासाठी हे जे बॅरियर आहे हे बॅरियर त्याला क्रॉस करावं लागेल आणि हे बॅरियर म्हणजेच काय असते, ॲक्टिवेशन एनर्जी. म्हणजे रिॲक्टंटजवळ ॲक्टिवेशन एनर्जी एवढी एनर्जी किंवा त्याच्यापेक्षा जास्त एनर्जी असेल तरच तो काय होणार, प्रोडक्टमध्ये कन्वर्ट होणार. तर ह्या 4 कंडिशन आहेत आपल्याजवळ. तर त्या 4 कंडिशन आपल्याला कोलिजन थेरी सांगतात कशाची, बायमॉलिक्युलर